नमस्कार मित्रांनो, विकास साळुंखे बोलतोय. चॅनलला महत्त्वाचं सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. चॅनल जेवढा वाढवा येईल तेवढा वाढवा, कारण यूट्यूबवरती मला जेवढं म्हणजे माहिती सांगता येईल त्यात मजा वाटेल. जेवढं सबस्क्राईब करता येईल तेवढं करा, शेअर करता येईल तेवढं करा, कारण ग्रुपवर पूर्ण माहिती मिळणार आपल्याला मित्रांनो. चला मित्रांनो, असं द्या, हे तर रेग्युलर चालणारच विषय. मित्रांनो, ब्रीडर कसा असावा फार्ममध्ये आज मी सांगतो आहे. ब्रीडरची क्वालिटी मित्रांनो, आजकाल मुस्लिम समाज, मुस्लिम बांधव आहेत आपले, हे खूप सुरतीवर जास्त काम करतात मित्रांनो. तर ब्रीडर खूप सुरती असणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आपल्या हिशोबाप्रमाणे नर घ्यायचा. अगदी 10 महिन्याच्या पुढं असेल, अगदी पिल्लू घ्यायचं असेल तरी घ्यायचं. पण त्यात जे आहे ब्रीडरमध्ये, हे जे अंडूल आहे, हे नराचं जे अंडूल असतं, असा 1 इंच ते अर्धा इंच कट पाहिजे मित्रांनो. हा नर आहे, याची लांबी वगैरे बघा, कानाची लेंथ बघा मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की दोन्ही अंडूलच्या मध्ये अर्धा इंच 1 इंच कट का असावा मित्रांनो. कट जर असेल तर त्याच्यापासून जे फिमेल पैदा होतात त्यांची कास मागं पुढं अशी होती मित्रांनो. ह्या रेंजमध्ये कासा होतात मित्रांनो, की जी कासाची हे आहे थेरी, ती कास तशी होती मित्रांनो. म्हणून अंडूल जे आहे ते त्या पद्धतीनं पाहिजे मित्रांनो. आणि जो ब्रीडर आहे डबल हड्डीमध्ये असावा, आणि महत्त्वाचा तो जुळ्यातला असावा मित्रांनो. कारण जुळ्यातमध्ये जे होतं ते परत आपल्याला ब्रीडिंगसाठी चांगलं फायद्याचं असते. हे बघा मित्रांनो, याचे हाड लेंथ बघा, तब्येत बघा मित्रांनो, याचे तोंड वगैरे बघा, चेहरा, फेस. गप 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 या, म्हणजे जे मेल असतोय, मेल चांगला पाहिजे मित्रांनो. फार्मवर सक्सेस करायचा असेल आपल्याला तर ब्रीडर चांगला ठेवावा लागतो. ब्रीडर जास्त पैशाने दिला तरी चालेल, थोडे जास्त पैसे गेले तरी चालतील, पण ब्रीडर हा बघून घ्या, अगदी क्वालिटीमध्ये पाहिजे मित्रांनो. ब्रीडरची क्वालिटी पाहिजे की जेणेकरून आपल्याला पुढं जी पिल्लं पडणार आहेत ती चांगली पैदास होते मित्रांनो. नाहीतर माणसं ब्रीडर घेताना फसतात, महत्त्वाचं. आणि बिटल नसलमध्ये जे मित्रांनो ना, बरेच महाराष्ट्रात लोक म्हणतात की व्हाईट आजमध्ये पाहिजे, असं पाहिजे. ब्राऊन डोळ्यामध्ये असेल तर काय अडचण नाही मित्रांनो. पंजाबमध्ये आज बऱ्याच ठिकाणी बघितलं मी, ब्राऊनमध्ये मेल मोठमोठे आहेत, काय असं म्हणजे एवढं हे नाहीत, व्हाईट आईजमध्येच पाहिजे म्हणून मित्रांनो. ब्रीडरचे क्वालिटी जी आहे ती प्युअरमध्ये पाहिजे आपल्याला मित्रांनो. ब्रीडर घेताना व्यवस्थित बघून घ्या, कारण फॉर्मला आपल्याला ब्रीडर चांगला पाहिजे. प्रत्येकाच्या फॉर्मवरती ब्रीडरची क्वालिटी बघून घ्या व्यवस्थित, कुठेही घ्या. आणि मित्रांनो, दुसरं एक सांगायचं राहिले की मला फॉर्म भरपूर येतात, जी चांगली क्वालिटी आहे ना मित्रांनो, त्याला पैसे हे द्यायलाच लागतात. अगदी कमी पैशात सहजासहजी चांगला माल मिळत नाही. अगदी आपल्या स्वतःवरून उदाहरण घ्यायचं, जर आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचा माल असेल तर आपण कमी पैशात देऊ का? देऊ शकत नाही. तर कोणाकडेही माल घ्या, मालाचं काय नसते, फक्त क्वालिटीला प्रत्येकजण पैसे घेतोच, प्रत्येकाचा नियमच आहे तो मित्रांनो. आपला हा फॉर्म आहे, पिल्लं बघा कशी पेते ती मित्रांनो. ह्या ग्रुपवर मी यूट्यूब चॅनलवर सगळी माहिती देणार आहे तुम्हाला. माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचेल मित्रांनो. अगदी सगळेच फिमेल कुठल्या महिन्यात लावली पाहिजे, काय केलं पाहिजे, सगळी टोटली चारा मॅनेजमेंट टोटल तुम्हाला मी माहिती देणार आहे मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनल माध्यमातून. फक्त चॅनल शेअर करा, जेवढा शेअर करता येईल तेवढा करा मित्रांनो. आणि पाटी वगैरे जी क्वालिटी आहे ती चांगली पाहिजे मित्रांनो, महत्त्वाचं. ही पाट आहे, पहिल्यावर आहे बघा मित्रांनो, 1.5 महिन्याची गाभण आहे ती पाट. शेळ्यांची क्वालिटी पण आपली कशी वाटते काय सांगा, आणि कमेंट करा मित्रांनो. कमेंट लई कमी आहेत आपल्याला, कमेंट करा. शेळ्यांचं जे नियोजन आहे ते
आपण चांगल्या प्रकारे करतो आहे. आपला फार्म काय एवढा सिस्टमॅटिक नाही आहे, म्हणजे जास्त खर्चाचा नाही. फक्त शेळ्या खर्चाच्या म्हणजे अगदी मोठमोठ्या शेळ्या आहेत आपल्याकडं. शेडचं मॅनेजमेंट एकदम झिरोमध्ये आहे, कमी आहे. अगदी हा काही वडाचा पाला वगैरे आपण गाडी आहे आपली, गाडीतून वडाचे पाला वगैरे आणतो, हुंबराचा सगळं आणतो, सुबाबळ वगैरे सगळं आणून घालतो. अगदी कुट्टी पण घालतो. मका असते, मेथी घास असते. चारा मॅनेजमेंट आमची चांगली आहे. आणि कोणाला अगदी मॅनेजमेंटवरती काय जर अजून विचारायचं असेल तरी फोन करा. माझा नंबर तर आहेच, तरी पण नंबर एकदा सांगतो मित्रांनो, 95-0-35-11-439 ह्या नंबरवर कधीही फोन करा मित्रांनो. बऱ्यापैकी तुम्हाला सगळी माहिती मी देईन, काय हवी असेल ती. चालेल मित्रांनो, ब्रीडरबद्दल बघा. आणि जर काय शंका वाटत असेल तरी फोन करा मित्रांनो. ब्रीडरबद्दल कोणाला ब्रीडर घ्यायचं असेल का बघितलं असेल तरी फोटो व्हिडिओ टाका मित्रांनो. मी चेक करून पण सांगू शकतो तुम्हाला काय कसं काय ब्रीडर काय. ठीक आहे मित्रांनो, बाय. चॅनलला शेअर करा मित्रांनो.